नमस्कार, मी शीतल तुमचं खानदेश कट्टा मराठी रेसिपीज मध्ये खूप मनापासून स्वागत करते। तर आज आपण आषाढीसाठी खास साबुदाना न भिजवता मस्त असे कुरकुरीत वडे बनवणार आहोत। तर खूप छान इझी आणि क्विक रेसिपी आहे, या आषाढीला तुम्ही नक्की बनवा। आणि त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सोबत दिलेली घंटीही वाजवा, त्यामुळे तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन लगेच पोहोचतील। जास्त वेळ वेस्ट न करता आपण लगेच रेसिपीकडे वळूया। उपवासाचे वडे बनवण्यासाठी इथे मी अर्धा वाटी साबुदाना घेतला आहे। साबुदाना पॅनमध्ये कमी गॅसवर व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे। साबुदाण्याचा कलर बदलू द्यायचा नाही आहे आणि त्याला करपवायचा नाही आहे। हा साबुदाणा भाजून घेतल्यामुळे तो हलका होतो आणि त्यामुळे आपले वडे छान खुसखुशीत होतात। आता साबुदाणा पूर्ण थंड झाल्यावर मिक्सरमध्ये त्याची बारीक पावडर करून घ्यायची आहे। पावडर रेडी झाल्यावर तिला एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊ। अगदी क्विक अशी रेसिपी आहे। त्यामध्ये एक चमचा जिरं आणि 4-5 हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे। त्यानंतर अर्धा वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालते, 2 उकडलेले बटाटे घालते, चवीनुसार मीठ घालायचे आणि हे सर्व मिश्रण हाताने एकजीव करून घ्यायचे, त्याचा एक गोळा बनवून घ्यायचा आहे। आता इथे सगळ्या मिश्रणाचा एक गोळा तयार झालेला आहे, त्याचे आपण छोटे छोटे वडे तयार करून घेऊ। अर्धा वाटी साबुदाण्याचे जवळजवळ 6 ते 7 वडे तयार होतात आणि आपण जर छोट्या आकाराचे बनवले तर 10 वडे तयार होतील। तर इथे याचे सगळे वडे तयार करून घेऊ आणि लगेच असते फ्राय करून घेऊ। ज्या वेळेस वडे आपण तेलात टाकू त्यावेळेस लगेचच वड्यांना चमचा लावायचा नाही आहे, 2 ते 3 मिनिटानंतर ते चेक करायचे आहेत। आता आपण वडे चेक करून घेऊ आणि सतत असे हलवत राहू। वड्यांना छान गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत। तुम्ही बघू शकता वडे अतिशय मस्त फुललेले आहेत, टम्म। हे साबुदाणे वडे चवीला खूप चविष्ट लागतात, मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार होतात आणि अगदी टम्म फुगतात। आणि विशेष म्हणजे हे साबुदाणे वडे अजिबात तेलकट होत नाही। असेच आपण सर्व वडे तळून घेऊ। या आषाढीला तुम्ही हे साबुदाणे वडे नक्की बनवा आणि हे वडे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा दह्याबरोबर खाऊ शकतात। तुम्ही बघू शकता कलरही छान आला आहे आणि टम्म फुगला आहे, आतून एकदम पोकळ झालेला आहे। तर तुम्हालाही आजची रेसिपी कशी वाटली ते मला नक्की सांगा। भेटूया परत एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय।